तर लोकसभा निवडणुकीकरता छत्रपती संभाजीनगरमधून सगळेच इच्छुक उमेदवारांनी आता वरिष्ठ नेत्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत. मात्र अद्यापही महायुतीकडून उमेदवारी न मिळाल्यामुळे उमेदवारांनी वरिष्ठ काय आता निर्णय घेणार असं म्हणत आशेवर पाणी फिरतंय की काय अशी भावना आता उपस्थित केलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमधून महायुतीकडून तिकीट मिळवण्याकरता आकाश पाताळ एक केलेले हे नेते पहा. गेल्या काही दिवसांपासून मुंबई दिल्ली अशा फेऱ्या मारून दमलेले इच्छुक आता थकलेले दिसत आहे. महायुतीकडून उमेदवारी मिळावी याकरता केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड अग्रभागी होते. गेल्या अनेक दिवसांपासून फडणवीसांना भेट, एकनाथ शिंदेंना भेट, दिल्लीतल्या भाजप नेत्यांना भेट असा भागवत कराडांचा एक कलमी कार्यक्रम होता. भेटीगाठी घेऊन काहीच जुळून येत नाही म्हटल्यावर त्यांनी आता संभाजीनगरात मुक्काम ठोकलाय. वरिष्ठ जो निर्णय घेतील तो मान्य असेल असं आता कराड म्हणताय. जर महायुतीमध्ये ही जागा शिवसेनेला सुटली तरीसुद्धा आम्ही काम करणार आहोत आणि आम्ही ते जिंकण्याचा 100% प्रयत्न करणार आहोत. कारण कुठल्याही परिस्थितीमध्ये देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदी साहेबांना तिसरी टर्म सुरू होत असताना संभाजीनगरचा खासदार हा NDAचा असावा, महायुतीचा असावा या मताचा आम्ही आहोत. म्हणून आम्ही रक्ताचं पाणी करून ही जागा महायुतीमार्फत जिंकणार आहोत. शिवसेनेकडून विनोद पाटील हे पण उमेदवारी करता इच्छुक आहेत. त्यांनीही मुख्यमंत्र्यांच्या गाठीभेटी घेतल्या आहेत. एवढंच नाही तर विरोधी पक्षांच्या नेत्यांच्याही त्यांनी भेटी घेऊन फिल्डिंग लावली आहे. पण आता उमेदवारीचं काहीही पक्कं दिसत नसल्यानं त्यांनी अपक्ष म्हणून लढण्याचा विचार केला आहे. मी केलेल्या कामाच्या जोरावर आणि जो उद्याचा विकास मला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा करायचा आहे, जी बांधणी मला करायची आहे, त्या जोरावर निश्चित साहेब मला आशीर्वाद देतील. आणि काही अडचण असेल, साहेबांनी आशीर्वाद दिला नाही, तरी ही निवडणूक मी पूर्ण ताकदीने लढणार आहे. विजयाचं गणित माझ्याकडे आहे आणि मी विजयी होणार आहे. एकनाथ शिंदे सरकारमध्ये मंत्री असलेले संदीपान भुमरे यांनीही आता खासदार होण्याची इच्छा व्यक्त केली होती. संदीपान भुमरेंनाही नुसतं झुलत ठेवल्यानं त्यांनीही उमेदवारीचा नाद सोडल्याचं चित्र आहे. हेलपाटे मारून थकलेले संभाजीनगरचे इच्छुक आता थंडावल्यासारखे झाले. लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीकडून बहुतांश उमेदवारांनी आपली लढण्याची तयारी दाखवली, मात्र महायुतीकडून अजूनही उमेदवार स्पष्ट झालेला नाही आहे. त्यामुळे अखेर या उत्सुक उमेदवारांनी आता स्वतःची आशा आणि अपेक्षा सोडून दिलेली आहे. त्यामुळे तिकीट मिळालं तर ठीक आणि नाही मिळालं तरी ठीक अशी भूमिका आता या उमेदवारांनी घेतलेली आहे. त्यामुळे आता कुठंतरी या उमेदवारांच्या चेहऱ्यावरील रंग उडत चाललेला आहे. सचिन बडे, लोकशाही मराठी, छत्रपती संभाजीनगर. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.